नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत पोळ, संस्थापक अध्यक्ष पर्यायमाय बहुउद्देशीय समाज जागृती संस्था पाथरी, जिल्हा परभणी। मित्र हो, मी हे जे काही व्लॉग्स बनवत आहे हे सर्वसामान्य जे प्रशासकीय अधिकारी होण्यासाठी जे उत्सुक मुलं आहेत, जे सर्वसामान्य माणसं आहेत, जे विद्यार्थी आहेत, जे शिक्षक बांधव आहेत, ह्या सर्वांना ग्रामपंचायतपासून ते महानगरपालिकेपर्यंत माहिती मिळावी आणि ती माहिती मिळण्यासाठी जवळपास 5 ते 7 नवीन ब्लॉग आपण तयार करतो आहोत। ह्या सर्वांची माहिती म्हणजे गाव खेड्याच्या कारभारापासून महानगरपालिकेच्या कारभारापर्यंत कशा पद्धतीचं असेल, उदाहरणार्थ ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्याच्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका, गावचा पोलीस पाटील, गावचा कोतवाल, ह्या सर्व संदर्भामधली माहिती, त्याचं शिक्षण काय असायला पाहिजे, सदस्यसंख्या किती ही सर्व प्रकारची माहिती तुम्हा सर्वांना मिळण्यासाठी हे ब्लॉग तयार करतो आहोत। तर कृपया तुम्ही जे आता व्हिडिओ पाहतात त्याच्या उजव्या बाजूला जे सबस्क्राईबचं बटन आहे ते सर्वांनी दाबा, म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला ती माहिती, प्रत्येक माहिती माझी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी घंटीचं जे बटन आहे ते दाबायला विसरू नका, कारण अद्ययावत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे। जर हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, कमेंटमध्ये तुम्हाला जे चांगलं वाटलं तर चांगलं, वाईट वाटलं तर वाईट, कृपया कमेंटमध्ये माहिती टाका। मी कुठल्या पद्धतीचे नवीन व्हिडिओ बनवायला पाहिजे, पण मला असं वाटलं की सर्वांना आजकाल वाचन संस्कृती लोप पावत आहे, तर किमान ही मुलं माझी माहिती ऐकतील आणि मग ग्रामपंचायतपासून ते महानगरपालिकेपर्यंत ग्रामपंचायतचा कारभार, तिथले गावातला जो काय पोलीस पाटील आहे, तिथला कोतवाल आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, महानगरपालिका आहे, प्रत्येकाची माहिती वेगवेगळ्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याकडे पाठवणार आहे। तर कृपया तुम्हाला पुन्हा सांगतो की जो तुम्ही आता माहिती ऐकत आहात तर उजव्या बाजूचं सबस्क्राईबचं बटन दाबा, ही तुम्हाला नम्र विनंती। ज्यावेळेस आपल्याकडे एकाच गावाची लोकसंख्या 500पेक्षा कमी भरते आहे आणि आपल्याला तर ग्रामपंचायत स्थापन करायचे, मग आपण वाडी वस्त्या करून ती आपण संख्या स्थापन करतो 600पर्यंत आणि एक गट ग्रामपंचायत तयार होते आणि एक गट ग्रामपंचायत झाल्यानंतर आता तुम्हाला ह्याच्यानंतर तुम्हाला हे माहिती होणं गरजेचं आहे की त्या प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणानुसार किती एक सदस्य संख्या असली पाहिजे। एक साधारणपणे सदस्य संख्यामध्ये किमान 7 सदस्यापासून तर ग्रामपंचायतच्या 17 सदस्यापर्यंत किती लोकसंख्या असायला पाहिजे, म्हणजे 7 सदस्य ते 17 सदस्यपर्यंत कशा पद्धतीची विभागणी केलेली। साधारणपणे 600 लोकसंख्यापासून 1500 लोकसंख्यापर्यंत 7 सदस्य ग्रामपंचायतचे असतात, तर 1501 पासून 3000 लोकसंख्यापर्यंत 9 सदस्य असतात, 3001 ते 4500 पर्यंत 11 सदस्य असतात, 4501 ते 6000पर्यंत 13 सदस्य असतात, 6001 ते 7500 पर्यंत 15 सदस्य असतात आणि 7501 पेक्षा ज्यावेळेस जास्त लोकसंख्या होते तर 17 सदस्य संख्या असते। अशा पद्धतीने सदस्य संख्या प्रत्येक ग्रामपंचायतची असते। मित्रहो, सदस्य संख्या ची माहिती तुम्हाला झालेली, त्याच्यानंतर सरपंचपद हे फिरतं आरक्षित असतं, पण उपसरपंचपद हे आरक्षित नसतं आहे। ग्रामपंचायत सदस्यामध्ये 50% जागा ह्या महिलांसाठी राखीव ठेवलेल्या आहेत आणि मागासवर्गीयासाठी मात्र 27% जागा। अनुसूचित जाती जमाती यांना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जागा ठेवलेल्या आहेत आणि ग्रामपंचायत निवडणुकीसाठी जर तुम्हाला उभं टाकायचं असेल तर 21 वर्षाचं वय हे उभं राहण्यासाठी पाहिजे आणि 18 वर्षाचं वय हे मतदान करण्यासाठी पाहिजे। मित्र हो, ग्रामपंचायत सदस्याला पंच असं पण म्हणतात। आपण जर गावात ग्रामीण भागामध्ये गेलो ग्रामपंचायतमध्ये तर त्यांना ग्रामपंचायत सदस्य जसं नाव आहे तसं ग्रामपंचायतमध्ये जे निवडून येतात त्यांना पंच पण असं म्हणतात आणि ग्रामपंचायत कार्यालय जे असते त्याला ग्रामीण भाषेमध्ये चावडी पण असं म्हणतात आणि ग्रामपंचायतचा जो कारभार पाहतो, जो ग्रामपंचायतचा जो सचिव असतो त्याला ग्रामसेवक म्हणतात। आणि मग ह्या ग्रामसेवकाचं काम काय असतं आहे तर ग्रामपंचायतीचा जो अर्थसंकल्प आहे तो तयार करायचा, तो बैठकीमध्ये मांडायचा आणि सर्व सदस्याची त्याच्यावर मंजुरी झाली की त्यानुसार खर्च करणे हे काम ग्रामसेवकांना करावे लागतात। ग्रामपंचायतीसाठी जे छोटे वार्ड असतात तो वार्ड पाडण्याचं काम जिल्हाधिकारी करतात आणि विशेष बाब म्हणजे अशी
की ग्रामपंचायतींना जे सदस्य निवडून येतात तर त्यांना पक्षांतरबंदी कायदा लागू नाही, ही महत्त्वाची बाब लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्र हो, ग्रामपंचायतचं ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस तर ग्रामपंचायतच्या बैठका वर्षातून किती व्हायला पाहिजे, तर ग्रामपंचायतच्या बैठका ह्या वर्षातून 12 व्हायला पाहिजे. प्रत्येक महिन्याला एक बैठक व्हायला पाहिजे. आणि बैठकीसाठी जी गणसंख्या असते तर ती गणसंख्या निम्मे सदस्य ही गणसंख्या आहे. मित्र हो, बैठकीचा जो अध्यक्ष असतो हा सरपंच असतो, पण जर सरपंचच गैरहजर असेल तर त्याऐवजी उपसरपंचसुद्धा त्या बैठकीचे अध्यक्ष होऊ शकतात. पण बैठक चालू असताना जर सरपंचांचं आगमन झालं तर त्यांना ते अध्यक्षस्थान हे सरपंचांना द्यावं लागतं आहे. मित्र हो, ग्रामपंचायतचा जो कार्यकाळ असतो हे 5 वर्षाचा, परंतु राज्य शासन मुदतपूर्व विसर्जन करू शकतात. आणि विसर्जनाची कारणं काय असू शकतात, तर मित्र हो, ग्रामपंचायतीचं जर विसर्जन करायचं असेल तर अधिकारात जे दिलेले आहेत त्याच्या ज्या मर्यादा आहेत त्याचं जर उल्लंघन केलं गेलं किंवा निम्यापेक्षा जास्त सदस्याच्या जागा जर रिक्त झाल्या, कर्तव्य पालन करण्यामध्ये कसूर केला किंवा वरिष्ठाचं जे काही आदेश आहेत त्याची जर पायमल्ली केली किंवा गंभीर स्वरूपाचे जे आर्थिक गैरव्यवहार झाले ते जर सिद्ध झाले तर ग्रामपंचायत ही विसर्जित करतात. आणि सरपंच किंवा उपसरपंच ह्यांनी जर अशा पद्धतीचं काम केलं तर पूर्वी जिल्हा परिषदच्या स्थायी समितीमध्ये ह्याच्यावर ठराव घेऊन ते विसर्जित केलं जायचं किंवा त्याच्यावर कारवाई केली जायची. पण हे आता सर्व अधिकार जिल्हाधिकारी त्याच्यावर कारवाई करू शकतात. विसर्जनानंतर 6 महिन्याच्या आतमध्ये निवडणुका घेणं हे बंधनकारक असतं आहे. आणि नव्या ग्रामपंचायतचा कार्यकाळ विसर्जित ग्रामपंचायतच्या उर्वरित जो कार्यकाळ असतो इतकाच असतो. 2003च्या आदेशानुसार समजा नैसर्गिक आपत्ती आली किंवा काही अन्य कारणां असतो गावाची लोकसंख्या जर कमी झाली तर ग्रामपंचायत मात्र लगेच विसर्जित करता येत नाही. निवडणुकीनंतर पदाधिकारी निवडणुकीचा जो पहिला अध्यक्ष असतो, जी ग्रामपंचायतीची निवडणूक होते आणि जो पहिला अध्यक्ष असतो ते तहसीलदार असतात. आणि या बैठकीनंतर ग्रामपंचायतचा कार्यकाळ सुरू होतो. आणि समजा की आपल्याला आता सरपंचाची निवड करायची आणि समसमान मतं पडले प्रत्येकाला, तर चिठ्ठ्या टाकून सरपंचाची निवड केली जाते. आता पाहूया आपण सरपंचाला मानधन किती भेटतं आहे. मित्र हो, सरपंचाला मानधन हे 6,000 किंवा जी काय तिथं निधी गोळा होतो, जी काय रक्कम मिळते त्यांच्या ग्रामपंचायतची त्याच्यात 2%, पण जी कमी असेल ती रक्कम हे सरपंचाचं मानधन असतं आहे. मित्रांनो, आता आपण ज्यावेळेस ग्रामपंचायत बघतो आणि ह्या ग्रामपंचायतीचा जो मुखिया असतो त्याला आपण सरपंच म्हणतो आणि ह्या सरपंचावर आपल्याला अविश्वास आणायचा आहे किंवा अविश्वासाचा ठराव घ्यायचा आहे. तर तो सरपंच पुरुष असेल किंवा तो उपसरपंच जर पुरुष असेल तर त्या संदर्भामध्ये त्यांच्यावर जर ठराव आणायचा असेल तर 1/3 सदस्यानं तो मांडायचा असतो आणि 2/3 सदस्यानं तो मंजूर करायचा आहे. परंतु महिला सरपंच किंवा उपसरपंच असतील आणि त्यांच्यावर जर अविश्वासाचा ठराव आणायचा असेल तर 2/3 सदस्यानं तो काय करायचा आहे, मांडायचा आहे आणि 3/4 सदस्य त्याला मंजुरी देत असतात. म्हणजे आणि दुसरी गोष्ट अशी मला सांगायची की निवडीनंतर 6 महिने अविश्वासाचा ठराव आणता येत नाही आणि अविश्वासाचा ठराव फेटाळला तर पुन्हा वर्षभर तो मात्र आणता येत नाही. आणि हे जे अविश्वासाचा ठरावाची जी मीटिंग घेतली जाते त्याची ज्या ठिकाणी आपल्याला अविश्वासाचा ठराव मांडायचा असतो त्याचा जो अध्यक्ष असतो ते तहसीलदार असतात. दुसरी गोष्ट अशी की सरपंचाला राजीनामा द्यायचा आहे, तर सरपंचाला जर राजीनामा द्यायचा असेल तर ते पंचायत समितीच्या सभापतीकडे देतात. पण उपसरपंच किंवा सदस्यांना जर राजीनामा द्यायचा असेल तर ते ग्रामपंचायतच्या सरपंचाकडे राजीनामा देतात. मित्र हो, ग्रामपंचायतच्या उत्पन्नाची साधनं पाहूया आपण की ग्रामपंचायतला उत्पन्न कुठल्या पद्धतीतून मिळतं आहे. तर ग्रामपंचायतला उत्पन्न मिळण्याचे स्रोत जे आहेत तर पाणीपट्टी आहे, घरपट्टी, बाजारावरचा कर आहे, यात्राचा कर आहे आणि ग्रामपंचायतच्या ज्या जागा असतात, ज्या जागेमध्ये काही लोकांनी दुकानं थाटलेले आहेत किंवा दुकानं लावलेले आहेत त्यांचं जे भाडं असतं ते ग्रामपंचायत घेते. आणि दुसरी गोष्ट अशी की एखाद्या ग्रामपंचायतकडे जर व्यापारी संकुलन असेल, भरपूर अशी गाळे बांधलेले असतील तर त्यांचंही भाडं ग्रामपंचायतकडे जातं आहे. आणि ग्रामपंचायतच्या हद्दीत केल्या जाणाऱ्या ज्या काही गौण खरेदीचं आहे
आणि त्या खनिजाच्या बाबतीमध्ये गौण खनिजाच्या बाबतीमध्ये जे काही शासन दंड टाकतं आहे किंवा महसूल विभाग जे दंड टाकतं आहे तो जो दंड असतो तो पण ग्रामपंचायत देतो. दुसरी गोष्ट काही वेळेला अशी परिस्थिती येते की गावातले काही जनावरं गोंडवाड्यामध्ये काही जनावरं आणले जातात आणि त्या जनावरावर जो दंड लावला जातो ते पण ग्रामपंचायतच्या उत्पन्नाचा तो भाग असतो. आणि ग्रामपंचायतच्या उत्पन्नाचा सर्वात मोठा जर स्रोत असेल ते म्हणजे शासकीय अनुदान. शासनाकडून जे ज्या प्रकारचे अनुदान दिले जातात त्याच्यावर ग्रामपंचायतचा कार्यक्रम चालतो. आणि ग्रामपंचायतमध्ये जे काही अनुदान जमा होतं आहे किंवा ग्रामपंचायतीवर काय जे उत्पन्न तयार होतं आहे त्याला ते जे जमा होतं आहे ते त्याला ग्रामनिधी म्हणतात. त्या ग्रामनिधीमध्ये ते सर्व जमा होत असतं आहे. आणि ग्रामनिधीवर जे नियंत्रण असतं आहे ते ग्रामसेवक आणि सरपंच या दोघांचं नियंत्रण असतं आहे. ग्रामपंचायतचं जे काय उत्पन्न तयार होतं आहे त्यातला 70% भाग हा जिल्हा परिषदेकडे जातो आणि 30% रक्कम ही त्याच ग्रामपंचायतीकडे जाते. अशा पद्धतीनं ग्रामपंचायतची जी काही माहिती आहे ही आपण तुम्हाला सांगत आहोत आणि ती शेवटपर्यंत पाहण्यात यावी. मित्रांनो, आपण ज्यावेळेस आता सर्व ग्रामपंचायतीची ज्यावेळेस माहिती पाहतो त्याच्यामध्ये हा शेवटचा टप्पा राहिला की ग्रामपंचायत कोणती कामं करते. तर ग्रामपंचायत 2 प्रकारची कामं करते, पण त्याच्यामध्ये 2 प्रकार म्हणजे एक आवश्यक कामं आणि एक ऐच्छिक कामं. तर आवश्यक कामं कोणते आहेत? ग्रामपंचायतमध्ये आवश्यक कामं आहेत रस्त्यावर दिवाबत्ती करणे, आरोग्याच्या सुविधा निर्माण करणे, शाळाची देखभाल करणे, रस्ते आणि सांडपाण्याची व्यवस्था करणे, पाणी पुरवठा करणे आणि गावची स्वच्छता करणे हे काम ग्रामपंचायत आवश्यक कामामध्ये मोडतं आहे. पण ऐच्छिक कामामध्ये समजा गाव उभीकरण करायचं आहे किंवा वाचनालय उघडायचे आहेत, गावामध्ये काही बागाची निर्मिती करायची किंवा वृक्षारोपण करायचे किंवा काही पुतळे स्मारके आहेत त्यांची उभारणी करायची किंवा स्मशानभूमीमध्ये बांधकाम करायचे किंवा मनोरंजनाचे केंद्र उभे करायचे इत्यादी कामं हे ऐच्छिक कामामध्ये होते. मित्रांनो, आपण पूर्ण ग्रामपंचायतची माहिती पाहिली आणि आता जे पुढचे व्हिलॉग्स येणार आहेत तर स्वतंत्र विभाग येणार आहे. ग्रामसेवकाची कर्तव्य काय, कशा पद्धतीने ग्रामसेवकची नेमणूक केली जाते, त्याच्यानंतर एक ग्रामसभा हा स्वतंत्र ब्लॉग आपण तयार करणार आहेत. मित्रांनो, तुम्ही सर्व माझे भाग पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहावेत अशी माझी इच्छा आहे. आणि अतिशय चांगले दर्जेदार की मुलांच्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे, सर्वसामान्य माणसाच्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे, ह्यासाठी आपण ही सर्व काही खटाटोप करतो आहोत. आणि तुम्हाला जर म्हणजे सर्व प्रकारची माहिती जर पाहिजे असेल, प्रत्येक प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचायची जर असेल तर तुम्हाला बाजूला असलेलं जे काही सबस्क्राईबचं बटन आहे त्याच्यावर कृपया सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, मला एक आनंद वाटतो की मी तुमच्यापर्यंत पोचत आहे आणि सर्वसामान्यपणे की ग्रामपंचायतपासून महानगरपालिकेपर्यंत सर्व प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत पोचवत आहे याचा मला आनंद होत आहे. नमस्कार.